पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। आता कुठे श्रावण महिना सुरू होऊन 4 दिवस झालेत। कोकणात बहुतांश हिंदू धर्मीय लोक श्रावण पाळतात, म्हणजे श्रावण महिन्यात मांसाहारी जेवण टाळतात। फक्त श्रावण महिन्यात बहुतांश हिंदू धर्मीय लोक शाकाहारी जेवणाचा अवलंब करतात आणि अशा परिस्थितीतच भाज्यांच्या आणि फळांच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे। भाज्या 40% तर फळं 20% महाग झाली आहेत। त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे। सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।